नमस्कार, इन्स्पायर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बायोलॉजीचं लेसन शिकणार आहोत. लेसनचं नाव आहे रिप्रोडक्शन इन हायर अँड लोअर प्लांट्स. लास्ट व्हिडिओमध्ये आपण काही पॉईंट्स बघितले होते, त्यांची एक क्विक रिव्हिजन घेऊयात. तर आपण लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं की प्लांट्समध्ये दोन टाईपमध्ये रिप्रोडक्शन होतं, एक असेक्शुअल रिप्रोडक्शन आणि सेक्शुअल रिप्रोडक्शन. तर त्यातलं असेक्शुअल रिप्रोडक्शनचा पार्ट आपण मागच्या दोन व्हिडिओजमध्ये बघितला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सेक्शुअल रिप्रोडक्शन बघणार. तर जसं लास्ट टाईम आपण डेफिनेशन बघितली, तसंच यावेळेस बघणार की सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये काय होतं. तर त्याच्यामध्ये फ्युजन ऑफ सेक्स सेल्स होतं, ठीक आहे. सेक्शुअल जसं असेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये सेक्स सेल्स इन्क्लूड होत नव्हत्या, तसे याच्यामध्ये इन्वॉल्व फ्युजन ऑफ अ सेक्स सेल. याच्यामध्ये काय होतं, सेक्स सेल्सचं काय होतं, फ्युजन होतं, ठीक आहे. इन आपल्याला प्लांट्सचं रिप्रोडक्शन बघायचं आहे, त्याच्यामुळे इन प्लांट्स द एंड ऑफ ज्युवेलिन. ज्युवेलिन म्हणजे काय, जी आपली इमॅच्युअर स्टेज असते त्याच्या एंडला, इन द एंड ऑफ अ ज्युवेलिन स्टेज, ठीक आहे. ती इमॅच्युअर स्टेज असते, त्याच्या एंडला काय होते, रिप्रोडक्टिव्ह स्टेज काय होते, बिगिन्स होते, ठीक आहे. इन हायर प्लांट्स, तर हायर प्लांट्समध्ये जो फ्लावर पार्ट असतो त्याच्यामध्ये काय होतं, रिप्रोडक्शन होतं, ठीक आहे. इन फ्लावर्स रिप्रोडक्शन टेक्स प्लेस, ठीक आहे. तर फ्लावरचं मग फंक्शन काय, तर त्याचे टोटल दोन फंक्शन आहेत. एक, प्रोड्यूस हॅप्लॉइड गॅमेट्स. हॅप्लॉइड म्हणजे काय, तर सेलमध्ये एकच क्रोमोझोम्स असतो, क्रोमोझोम्सचा सेट असतो. फ्लावरचं फंक्शन काय, तर त्याचे टोटल दोन फंक्शन आहेत. एक, प्रोड्यूस हॅप्लॉइड गॅमेट्स. हॅप्लॉइड गॅमेट्स म्हणजे काय, तर क्रोमोझोमचा एकच सेट, सिंगल सेट. आणि सेकंड काय त्याचं फंक्शन, तर इन्शुअर फर्टिलायझेशन टेक्स प्लेस, ठीक आहे. फर्टिलायझेशन होत आहे की नाही या गोष्टीकडे पाहणी करायचं काम कोणाचं आहे, तर फ्लावरचं आहे, ठीक आहे. फ्लावरमध्ये टोटल चार पार्ट असतात. तर कोणते फ्लावर कन्सिस्ट ऑफ अ फोर पार्ट्स, दॅट इज कॅलेक्स, कोरोला, अँड्रिशियम आणि गायनेशियम. कॅलेक्स म्हणजे काय, तर तो जो फ्लावरचा ग्रीन पार्ट असतो, ज्याच्याने पूर्ण फ्लावर काय होतं, आपलं होल्ड केलेलं असतं, दॅट इज कॅलेक्स. कोरोला म्हणजे काय, ज्या पेटल्स असतात, कलरफुल पेटल्स असतात, त्या काय असतात, कोरोला. अँड्रिशियम म्हणजे मेल रिप्रोडक्टिव्ह पार्ट आणि गायनेशियम म्हणजे फिमेल रिप्रोडक्टिव्ह पार्ट, ठीक आहे. रिप्रोडक्शनमध्ये रिप्रोडक्शन दोन मेजर पार्टमध्ये एकतर होतं, दॅट इज मियोसिस, आणि सेकंड इज फ्युजन ऑफ गॅमेट्स. मियोसिसमध्ये काय होतं, एका सेक्स सेलच्या टोटल चार डॉटर सेल्स फॉर्म होतात. आणि ते ईच डॉटर सेल असते ती काय होते, फिमेल गॅमेट्ससोबत काय होते, फ्यूज होते, दॅट इज मियोसिस अँड फ्युजन ऑफ गॅमेट्स. सेक्शुअल रिप्रोडक्शन ऑकर्स इन थ्री स्टेजेस, दॅट इज प्री फर्टिलायझेशन, फर्टिलायझेशन अँड पोस्ट फर्टिलायझेशन, ठीक आहे. एक क्विक रिव्हिजन घेऊया. सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये इन्वॉल्व्स फ्युजन ऑफ सेक्स सेल्स. त्याच्यामध्ये ज्या इमॅच्युअर स्टेजच्या एंडला काय होते, रिप्रोडक्टिव्ह पार्ट काय होतं, बिगिन होतं, इन हायर प्लांट्स, ठीक आहे. इन फ्लावर रिप्रोडक्शन टेक्स प्लेस. प्लांटच्या कोणत्या पार्टमध्ये रिप्रोडक्शन होतं, तर फ्लावरच्या पार्टमध्ये. मग त्या फ्लावरचं फंक्शन काय, तर फ्लावरचं फंक्शन आहे रिप्रोड्यूस हॅप्लॉइड सेल्स, अँड सेकंड इज इन्शुअर फर्टिलायझेशन टेक्स प्लेस. म्हणजे काय, तर हॅप्लॉइड सेल्स प्रोड्यूस होत आहेत की नाही आणि फर्टिलायझेशन होत आहे की नाही, हे पाहण्याचं काम कोणाचं आहे, फ्लावरचं आहे. फ्लावरमध्ये टोटल चार पार्ट आहेत, कॅलेक्स, कोरोला, अँड्रेशियम आणि गायनेशियम. आणि त्याच्यामध्ये रिप्रोडक्शनमध्ये टोटल दोन मेजर पार्ट आहेत, एक मियोसिस आणि फ्युजन ऑफ गॅमेट्स. सेक्शुअल रिप्रोडक्शन तीन स्टेजेसमध्ये होतं, एक प्री फर्टिलायझेशन, फर्टिलायझेशन अँड पोस्ट फर्टिलायझेशन. थँक्यू.